नमस्कार सगळ्यांना, अवनी रेसिपीमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल शंकरपाळी। तर त्यासाठी घेतलेले आहे 3 वाटी मैदा आणि पाऊण वाटी पिठी साखर आणि पाऊण वाटी तूप। हे प्रमाण असेच बरोबर घ्या म्हणजे शंकरपाळी खुसखुशीत होतील। तुपाला कडकडीत गरम करून घ्या आणि यामध्ये टाकून या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्या। त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाका आणि घट्ट असा तिंबून घ्या। त्यानंतर याला 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून द्या। त्यानंतर तेल तापत ठेवा। तेल तापेपर्यंत आपण शंकरपाळी बनवून घेऊया। त्यासाठी पिठाला थोडे ठोंब्याने ठेचून घ्या। त्यानंतर एक छोटा गोळा घ्या आणि याला लाटून घेऊया। परत याला दुमडून लाटून घेऊया। असं एवढंसं जाड ठेवा। त्यानंतर आपण याचे शंकरपाळे करूया। चाकूने तुम्हाला आवडेल अशा शेपमध्ये करून घ्या। आणि याला तळून घ्या। मध्ये मध्ये हलवत राहा याचा कलर चेंज होईपर्यंत। नंतर याला काढून घ्या।
असे मौसूर शंकरपाळी खुसखुशीत शंकरपाळी तयार आहेत। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।